हॅलो साहेब, नमस्कार. तहसीलदार साहेब फोन उचलत नव्हते. मी आता इथं बंकट स्वामी महाराजांच्या मठात तिथं आलो होतो. इथल्या लोकांची तक्रार होती. इथं बाईबाई चौकात एक रेशन दुकान आहे. लोकांना रेशन दुकानाचा मालच मिळत नाही. हां, चौगुले देशमाने काहीतरी नाव आहे. मी काय करतो, तहसीलदार किंवा नायब तहसीलदारच्या टीमनं त्याचं दुकानाचं इन्स्पेक्शन करायला लावतो. मला तिथले एक पत्रकार आहेत नदाब, त्यांचाही मला मेसेज आला होता या संदर्भामध्ये. हो जाकीर भाई आहेत, आम्ही मिळूनच आहे आता. नदाबचाही मला त्याच्या संदर्भात मेसेज आला होता. बरं बरं तक्रार केलेली. बरं. आपण सांगताय तर मी त्याचं स्पॉट व्हिजिट करून त्याचं डिटेल सगळं हे होय, लोकांची तक्रार येऊन असं बघा साहेब. काय एकतर कोरोनात लोकांना काम नाही. आपण कमीत कमी रेशनचा माल जे आहे त्यांच्यासाठी आल्याला त्यांना तर देऊ. हां, ओके ओके.